एकापेक्षा जास्त बायकांशी लग्न हा प्रकार पूर्वी होता. राजे, महाराजे, बादशाह आणि बड्या घरांमध्ये हे प्रकार हमखास व्हायचे. काळ बदलत गेला आणि बहुपत्नीत्व कमी होत गेलं. आता 21व्या शतकात जगातील बहुसंख्य देशामध्ये एक पत्नीत्व हीच व्यवस्था आहे. पण आजही जगात बहुपत्नीत्वाची निवडक उदाहरणं सापडतात. अशीच एक घटना घडल्याची माहिती व्हिडिओ ट्विट करून IPS रुपीन शर्मा यांनी दिली आहे. ही घटना कोणत्या देशात आणि कधी घडली याची माहिती शर्मा यांनी दिलेली नाही आहे. मात्र व्हिडिओ ट्विट करताना त्यांनी 28 पत्नी, 35 मुलं, 126 नातवंडांच्या उपस्थितीत 37 व्यांदा लग्न करणारा धाडशी पुरुष अशा शब्दात माहिती दिली आहे. शर्मा यांनी ट्विट केलेला व्हिडिओ व्हायरल होतोय. आजच्या काळात 37 व्यांदा लग्न करायचं आणि तेही आधीच मोठं कुटुंब असताना हे धाडसच आहे. यासह अनेक प्रतिक्रिया व्हिडिओवर येत आहेत. एका व्यक्तीने म्हटलंय की काय छान नशीब घेऊन आलाय, इथं एक सांभाळणं होणं कठीण आहे. तर दुसऱ्यानं म्हटलंय, आतापर्यंत एक लग्न करायची हिंमत होत नाही आणि हा पठ्ठ्या 37 व्यांदा लग्न करतोय. अशा शब्दांमध्ये त्यांना अनेक कमेंट्सचा वर्षाव होतोय.